आज आपण मस्त सुगंधी आणि टेस्टी इंद्रायणी तांदळाचा मटर पुलाव करणार आहोत. आणि हा मटर पुलाव जास्त चिकट होऊ नये यासाठी काय करायचं, यासाठी मी खास सिक्रेट टिप्स सांगितलेले आहेत, जेणेकरून इंद्रायणी तांदळाचा भात किंवा पुलाव तुमचा जास्त चिकट होणार नाही, थोडा मोकळा मोकळा होईल. चला तर मग या खास रेसिपीला सुरुवात करूया. हिवाळा सुरू होताच मस्त ताज्या ताज्या शेंग भाज्या किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतात, आणि या सगळ्या भाज्यांचा आपण आस्वाद घेतला पाहिजे. ऋतूनुसार प्रत्येक भाजीची चव ही घेतलीच पाहिजे. चला तर मग वेळ वाया न घालवता झटपट बघूया मटार पुलाव कसा करायचा. ही रेसिपी करण्यासाठी खास सिक्रेट टिप्स मी इथे सांगितलेल्या आहेत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मटार पुलाव करण्यासाठी इथे मी सगळी तयारी करून घेतलेली आहे, मटार सोलून घेतलेले आहे, त्याचबरोबर वाटण्याचीही तयारी करून घेतलेली आहे. आणि इथे मी 3 कप इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ स्वच्छ निवडून घ्यायचे, त्यानंतर हे तांदूळ जे आहेत 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, चांगले चोळून धुवून घ्यायचे. स्वच्छ नितळ पाणी दिसेपर्यंत तांदूळ धुवून घेतल्याने पण काय होतं, तांदूळ जास्त चिकट होत नाही, मोकळा मोकळा होण्यास मदत मिळते. तर इथे मी 2-3 वेळा आता हे तांदूळ चांगले स्वच्छ धुवून घेते. तर हे बघा, आता तांदूळ स्वच्छ धुवून त्यातलं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता सिक्रेट टिप म्हणजे यामध्ये अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे आणि अर्धा टेबलस्पून तेल टाकून घ्यायचं आहे. लिंबाचा रस आणि तेल तांदळाला आपल्याला चांगल्या प्रकारे चोळून घ्यायचं आहे. या प्रोसेसमुळे काय होतं, अशा तांदळाचा भात जास्त चिकट होत नाही. तर हीच प्रोसेस आपल्याला करायची आहे. आणि आता हे तांदूळ जे आहेत झाकून ठेवायचे 10 मिनिटांसाठी, तोपर्यंत दुसरी पुलावासाठीची जी तयारी आहे ती मी करून घेते. तर मी नेहमी इंद्रायणी तांदळाचा पुलाव करायचा असला तर ही प्रोसेस करते, त्यामुळे इंद्रायणी तांदळाचा भात अजिबात चिकट होत नाही. तर आता वाटण तयार करून घेऊया. वाटण्यासाठी कांदा, लसूण, आलं, टोमॅटो, 2 टीस्पून बिर्याणी मसाला, 1 टीस्पून बडीशेप, 1 टीस्पून जिरे, हे सगळं आता आवश्यकतेनुसार पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. वाटण तयार झालं, आता कुकरमध्ये घालूया 2 ते 3 टेबलस्पून तेल. तेल गरम झालं की खडे मसाले घालायचे आहे. इथे मी 2 दालचिनीचे तुकडे आणि 2 तेजपत्ते घातले, त्यानंतर लाल तिखट चवीनुसार आणि हळद घातली 1/2 टीस्पून, आणि त्यानंतर मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तर एवढी सगळी प्रोसेस दाखवायला माझ्याकडनं चुकलं कारण व्हिडिओ स्किप झालेली आहे. त्यानंतर यामध्ये तयार केलेलं वाटण घालायचं आहे. वाटणामध्ये जास्त पाणी घालायचं नाहीये. आता हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे, कारण सगळं साहित्य आपण कच्चंच वापरलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी 1/2 टीस्पून एवढा गरम मसाला घातलेला आहे, 1 लाल मिरची आणि 1 हिरवी मिरची कट लावून घातलेली आहे भातामध्ये छान दिसते म्हणून, आणि चवही छान येते भाताला. आता झाकण ठेवून मंदाजेवर तेल सुटेपर्यंत मसाला होऊ देऊया. बघू शकता मस्त असं तेल सुटले. आता यामध्ये तांदूळ घालायचे आहेत. बघू शकता या प्रोसेसमुळे तांदूळ छान फुलून येतो आणि लिंबाचा रस आणि तेल जे आहे आतपर्यंत तांदळाच्या शोषल्या जातं, आणि त्यामुळे हा इंद्रायणी तांदूळ मग जास्त चिकट होत नाही. तर नक्की ही प्रोसेस एकदा करून बघा. गॅसची फ्लेम मंदाजेवरच ठेवायची आहे आणि मसाल्याबरोबर भात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, त्यानंतर गरम पाणी घालायचं आहे. तर 3 कप तांदूळ घेतले होते, त्यासाठी मी 5 कप गरम पाणी घातलेलं आहे. आता इथे मी हे कुकर फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी वापरलं. आता या कुकरमध्ये हे जे प्रमाण आहे खूप जास्त झालं आहे म्हणून मी वेगळ्या कुकरमध्ये हे सगळं शिफ्ट करून घेते. माझं मोठं कुकर जे आहे ते काळ्या रंगाचं आहे म्हणून मी या कुकरमध्ये दाखवलं. इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि 1 टेबलस्पून तूप घालायचं आहे सगळ्यात शेवटी. एकदा व्यवस्थित हलवून घेते आणि वेगळ्या कुकरमध्ये हे शिफ्ट करून घेते. तर आता उकळी आल्यानंतर आपल्याला मटार घालायचा आहे. तर 1/2 कप इथे मी मटार घेतलेला आहे. व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचं, नंतर कुकरचं झाकण लावून मोठ्या आचेवर 1 शिट्टी आणि मंद आचेवर 7 मिनिटं हा पुलाव शिजू द्यायचा, त्यानंतर पूर्ण वाफ जाऊ द्यायची आहे. तर बघू शकता इथे पूर्ण वाफ गेली. आता कुकरचं झाकण उघडूया. तर पुलाव, बिर्याणी, कुठलाही भात आपल्याला काढताना तो कडेने काढायचा.
तर तुम्ही इथे बघू शकता, अजिबात कुकरमध्ये केलाय तरी पण जास्त असा चिकट हा आपला पुलाव झालेला नाहीये. पातेल्यामध्ये केला तर अजून छान मोकळा आमच्या मोकळा इथे होतो. माझ्या मिस्टरांना इंद्रायणी तांदळाचा भात आवडतो, पण मुलं जे आहेत ना ते खात नाहीत, कारण तो चिकट होतो म्हणून. म्हणून मी नेहमी ही प्रोसेस करते, त्यामुळे भात जास्त चिकट होत नाही. तुम्हालाही जर हा इंद्रायणी तांदळाचा भात जास्त चिकट आवडत नसेल तर ही प्रोसेस करून एकदा भात पुलाव नक्की करून बघा. आणि कशी वाटली ही टीप कमेंटमध्ये सांगा, आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.